A few moments later. जिंकलो मारा काय ना रे शे नेक्स्ट टाइम तुका शिवला रे रे यो रे नेक्स्ट टाइम तू माका घेतलो पहिले पैसे काढ खाल्लं तो पण पहिले काढ जाऊ रे आईची झाले आई पैसे दिले 5000 मारे ओके मारे तो बरं झालं होईता आम्हाला एक ना मारे तरी तुका बघूया रे कोण आले दाड दमरा रे बेस्टी मारलीशी आलानी मार बले आलानी हदराजी आशीट रे काम ना मगडशी पयशे काबार जाले सगळे काबार जाले कितें करपाचें कांयच समजना चोरपाचें काम एकलो पासून हे विक्टम दिश्टी पडना मरे म्हाका अरे कोण वयता शुवर टेन्शना Surprise, motherfucker! फोन दी रे